उशिरा आला यू डोंट इवन लव मी कसली रे कमी सांगू का मम्मीला तू बनतो शाण माझी सासू तुझी मदर ए माझी होणारी हमसफर आय लाईक युअर ब्युटी आय लाईक युअर फॅशन तुझ्यावर थांबून आहे माझी नजर एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते गिफ्ट एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते गिफ्ट अगदी 2 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे, जास्त नाही. ओलं खोबरं सुद्धा जास्त शिजवायचं नाही, थोडं कच्चं ठेवायचं म्हणजे ते खायला मजा येते. पण लगेच गरम गरम का ओलं खोबरं कच्चं ठेवून जास्त वेळ ठेवलं ना तर ते खराब होऊ शकतं. आता ओलं खोबरं कोथिंबीर घातली आहे, झाकण ठेवून अगदी 2 मिनिटासाठी वाफ करणार आहे. मग आपल्या तयार आहेत मालवणी शिवल्या तवा मसाला खाण्यासाठी. थोडंसं नाही याच्यात अर्धा लिंबू रस पिळला ना तर अजून चव मस्त लागते. खाताना त्याच्यावर लिंबूचा रस पिळा आणि खा. आहा मस्त. 2 मिनिटासाठी झाकण रेडी आहेत शिवल्या आपल्या. आणि वरून परत आता गार्निशिंग भरपूर मी कोथिंबीर घालणार आहे.